नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवारच्या मुडगेरी ग्रामपंचायती सामान्य सभेत कोकणी बोर्डासाठी एकमतान ठराव पास. कारवार तालुक्याच्या मुडगेरी ग्रामपंचायतीत आज सामान्य सभा झाली. या सभेत पंचायत अभिवृद्धीच्या विविध कामगिरीबद्दल ठराव झाले. तसेच विशेष असो ठराव झाले म्हणल्यार मुडगेरी ग्रामपंचायत व्याप्तीत आशिल्ल्या ग्रामाच्या वाड्याचे गल्लीचे जे नामफलक आसात तेजेर राजभाषा कन्नड आणि स्थानिक भाषा कोकणीत देवनागरी लिपीत बरोवचे म्हूण सर्व सदस्याला एकमतान हो ठराव पास जाला. या ठरावाची प्रत जिल्हाधिकारीक माहितीसाठी दिवची आसात अशें कळला. तसेच मुडगेरी भागात जे कर्नाटक परिवहन मंडळाची बसा येतात तेजेर कन्नड आणि कोकणीत नाव बरोवची हो सुद्धा ठराव सगळ्या सदस्याला एकमतान पास झाला. हो ठराव कर्नाटक राज्य परिवहन मंडळाच्या कारवार डिपोक दिवचे ठरयला. कारण या सीमा भागात 90% लोक कोंकणी उलयतात. तेमकां कन्नड वाचूक उलोवंक कळना म्हूण रस्त्याची आणि बसाची नावां कळू जाय म्हूण कन्नड आणि कोंकणी देवनागरी लिपीत बरोवचे ठरयला अशें मुडगेरी ग्रामपंचायत सदस्य श्री नंदकिशोर नायक हेमी प्रसार माध्यमाक कळयला. आज आमगेल्या मुडगेरी ग्रामपंचायतीत सामान्य सभा आशिल्ली आणि सामान्य सभे भितर खूब ठराव जाले. तसे विशेष ठराव म्हटल्यार आज जाल्लो जे कारवारचे जनतेक आणि आमगेल्या ह्या गडी भागाच्या प्रदेशाक जाय आशिल्ले ठराव म्हटल्यार सगळे सर्व सदस्याले अनुमतेन एक ठराव जालो. कितको म्हटल्यार जी आमगेले मुडगेरी पंचायतीची एरिया आसा सगळे एरियाचे सायन बोर्ड आसा ते वयर कन्नडान आणि सकल देवनागरी लिपी कोंकणीन बरयचे म्हण ठराव जालो. आणि तशेंच जे आमगेले KSRTC बस आसात आमगेले हिंचे 99% लोक कोंकणी उलयचे आशिल्ले निमित्ते आमगेले हिंगा कन्नडान बरयल्ले बोर्ड सगळ्याकच कळनात. कोण बाये खंय वयता म्हण विचारणी घेवन कोणाक चडचें पडटा. त्या हेजेन आनी एक ठराव कितें जालो काय म्हटल्यार की जे KSRTC बसाचे बोर्ड आसात ते वयर कन्नडान बरोवन तशेंच ते सकल देवनागरी लिपी कोंकणीन बरयचे म्हण आमी एक ठराव करून तेमकां KSRTCक एक लेटर धाडचे केलात. कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगम स्नान निसर्ग सौंदर्यान नटिल्ल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. एडमिशन सुरू आसा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तरेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. चिखलाच्या रस्त्या लागून 79 वर्षाच्या बायलेक कामलीत घाण आस्पत्रेत व्हरची पाळी. रामनगर. पावसात चिखलाचे रस्ते आशिल्ल्यान गावात रुग्णवाहिका आणि इतर गाडी येवचे बंद जालात. ताका लागून जोडा तालुक्यातल्या उडसा कैटा नाला हांच्या 79 वर्षाच्या बायलेक कामलीत घेऊन 3 किलोमीटर पायवाट करतेत आस्पत्रेत व्हरची वेळ गांवकाराचेर येयली. तालुक्यातल्या उडसा कैटा नाला हांची अनुसया देसाई वय 79. ही बायल बरी नाशिल्ल्यान तिका आस्पत्रेत व्हरच्याक रस्तो नाशिल्ल्यान बऱ्याच अडचणीक तोंड दिवचे पडले. पर्यायी व्यवस्था म्हण गांवच्या लोकांन लाकडी कांबळ बांधून त्या कांबळेत बरी नाशिल्ल्या 79 वर्षाच्या बायलेक बसवून 3 किलोमीटर पायवाट केली. नंतर गाडयेंतल्यान जोडा आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल केले. नंतर रागान भरिल्ल्या गांवकारान तहसीलदार संजय कांबळे हांकां निवेदन दिवन रस्तो दुरुस्ती करची मागणी केली आणि या खातीर 15 दिवसाची मुदत दिला. नाजाल्यार तहसीलदार कार्यालयात मोर्चा काडचो इशारो दिला. या वेळार मंजुनाथ देसाई, जयराम देसाई, महादेव देसाई, शांताराम देसाई, कल्पिता देसाई आणि अन्य ग्रामस्थ उपस्थित आशिल्ले. होन्नावर श्री करिकन परमेश्वरी देवस्थानाचे नूतन प्रवेशद्वार उद्घाटन कार्यक्रम संपन्न. होन्नावर तालुक्याच्या निलकोड ग्रामाच्या
श्री करिकांत परमेश्वरी देवस्थानाचं नूतन प्रवेशद्वार आज श्री रामचंद्रपूर मठाचे श्रीमद जगद्गुरु शंकराचार्य श्री श्री राघवेश्वर भारती महास्वामी हेमगेल्या अमृतसंस्थान उद्घाटन झाले। या वेळार या कार्यक्रमाक कार्मिक खात्याचे मंत्री श्री शिवराम हेब्बार हेमी या उद्घाटन समारंभाबद्दल उद्देशून उलयले। या वेळार समाज कल्याण मंत्री श्री कोटा श्रीनिवास पुजारी, कुमटा होन्नावर विधानसभा क्षेत्राचे आमदार श्री दिनकर शेट्टी, स्थानिक प्रमुख, देवस्थानाची कार्यकारी मंडळी, पदाधिकारी, ग्रामस्थ आणि भक्तगण हजर आशिल्ले। 2 गटारांतल्यान मोरीचे उदक बंद जाल्ल्यान शेकडो एकर भात, सुपारी आणि नाल्ल पिकाचे नुकसान। कुमटा तेंडावर कुमटा रस्त्यापासून 3 गटाराची मोरी निर्माण केली आसा। जाल्यार काही लोपर लोकांन 2 मोरी बंद केल्ल्यान पावसा उदक एकच मोरींतल्यान वचून आजूबाजूच्या जमनीत आणि घरात घुसता। ह्या कारणान थंयच्या लोकांक भरपूर त्रास जाती आसा। ताका लागून ह्या समस्याचे जातींतले बेगी उपाय करचो म्हण कुमटा तालुक्याचे हारोडी वालगळ्ळी गावातल्या शेतकरी लोकांन जिल्हाधिकारी कडेन मनीस दिवन मागणी केला। तेंडावर कुमटा रस्त्याच्या हारोडी क्रॉसा लागीं PWD खात्याच्या राज्य महामार्गाबाजून 3 गटाराची मोरी बांधलात। जाल्यार सुमार 700 मीटर लांबीच्या रस्त्याची पहिली आणि दुसरी गटाराची मोरी काही लोपर लोकांन बेकायदेशीर फातर घालून बंद केलात। ही समस्या सुदारच्या खातीर मे 22 तारखेक जाल्ल्या कार्यावळीक हाजीर आशिल्ले महसूल खाते, सार्वजनिक बांदकाम खात्याचे वरिष्ठ अधिकारी आणि पुलिसां मुखार 3ऱ्या मोरींतल्यान उदक काडच्याक सल्लो दिलो। जाल्यार अधिकाऱ्याच्या या निर्णयाक लागून 3री मोरीच्या तळाच्या शेतकऱ्याले शेकड्यांनी एकर भात, सुपारी आणि नाल्ल पिकाक नुकसान जावू लागला। तशेंच आजूबाजूच्या घरात उदक वचून लोकांक उदरनिर्वाह करच्याक त्रास जावू लागला। ताका लागून जातींतले बेगी पळवणीकन हो प्रश्न सोडवचो अशें आवाहन कुमटा तालुक्याच्या हारोडी वालगळ्ळी गावातल्या शेतकऱ्यान जिल्हाधिकारी कडेन केला। ಕುಮಟಾ ತಾಲೂಕು ಹಾರೋಡಿ ವಾಲ್ಗಳಿ ಗ್ರಾಮದ ರೈತರ ಮನವಿ ಮಾನ್ಯ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳು ಉತ್ತರ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲೆ ಕಾರವಾರಿಗೆ ಇವರಿಗೆ ಕೊಟ್ಟಂಥ ಒಂದು ನಿವೇದನೆ, ಅವರಿಂದ ಕುಮಟಾಕ್ಕೆ ಬರುವಂಥ ಒಂದು ದಾರಿಯಲ್ಲಿ ಹಾರೋಡಿ ಕತ್ರಿ ಅಂತ ಒಂದು ಬರ್ತದೆ। ಹಾರೋಡಿ ಕತ್ರಿಯಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿಂದ ಶುರುವಾಗಿ ಸಾಧಾರಣ 700 ಮೀಟರ್ಗಳ ನಂತರ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಒಂದು ಸಿಡಿ ಉಂಟು, ಆಮೇಲೆ 3ನೇ ಸಿಡಿ ಉಂಟು। ಈಗ 2-3 ವರ್ಷಗಳಿಂದ ಯಾರೋ ಕಿಡಿಗೇಡಿಗಳು 1ನೇ ಮತ್ತು 2ನೇ ಸಿಡಿ ಹಾಕಿತ್ತು। नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, घरप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार। कारवारच्या देवबाग समुद्र किनाऱ्यात डॉल्फिन मासो मृतावस्थेत। कारवार तालुक्याच्या देवबाग समुद्र किनाऱ्याचेर मृत डॉल्फिन मासो मेळ्ळो। असले भाशे इंडो पॅसिफिक महासागरात जास्त असून या जातीचे कारवारच्या अरबी समुद्रात कमी प्रमाणात मासे उरतात। हो डॉल्फिन मासो मच्छीमाराल्या जाळ्यात शिरकून मेल्लो उरतलो असे समुद्र विज्ञानीन मत व्यक्त केला। या वेळार अरण्य अधिकारी आणि समुद्र विज्ञानी हेमी जाग्यार भेट दिवन परीक्षण केले, तेमी आपले मत व्यक्त केले असे कळला। गोकर्णच्या कोटी तीर्थात बुडून एकट्याले मरण। गोकर्ण श्री क्षेत्र गोकर्णात कोटी तीर्थात गोकर्ण मेलिनकेरी निवासी संतोष रेबेलो ही व्यक्ती बुडून मरण पावली घटना घडली। या प्रकरणाची नोंद गोकर्ण पोलीस ठाण्यात झाला असे कळला। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।